की माझी तब्येत खराब असल्यामुळे मी सध्या तरी घरी झोपूनच आहे आणि त्याच्यामुळे मी प्रचाराला बाहेर पडू शकत नाही. याचा फायदा घेऊन जर चुकीची वक्तव्य होत असतील तर ते निवडणुकीच्या दृष्टीने योग्य नाही. आमच्या पक्षाच्या उमेदवार नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी सौ नीता सावंत कविटकर याच आहेत आणि माझा पूर्ण पाठिंबा नीता सावंत कविटकर, ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर यांनाच आहे. आणि कोणीही गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करू नये. शेवटी आजारपण हे कोणालाही येऊ शकतं आणि त्याच्यामुळे जर मी फिरू शकत नसलो तरी मी पत्रकाद्वारे आवाहन केलेलं आहे की मी आपल्याला भेटू शकत नसलो तरी ज्यांचं माझ्यावर प्रेम आहे, ज्यांचं सावंतवाडी शहरावर प्रेम आहे, त्यांनी सर्वांनी धनुष्यबाणाला मतदान करावं आणि ह्या भूमिकेशी मी ठाम आहे. आणि तरी लोकांनी कुठलाही गैरसमज मनामध्ये ठेवू नये आणि प्रत्येकाने धनुष्यबाणाला तिन्ही आपली जी मतं आहेत, 2 प्रभागातील उमेदवारांना आणि 1 नगराध्यक्षाला, ही तिन्ही मतं धनुष्यबाण हे चिन्ह बघूनच घालावी, जेणेकरून एक चांगला कारभार हा सावंतवाडी शहराचा होऊ शकेल. त्यांनी आजपर्यंत राजकारणाचं नाव सांगून राजकारण केलं आणि आता मात्र राजकारणाच्या विरोधात तुम्ही आहात आणि तुम्ही त्यांना पाठिंबा दिला पाहिजे असं त्यांचं म्हणणं. एक गोष्ट अशी आहे की जर आमची युती झाली असती तर मी 100% पाठिंबा दिला असता, पण युती मोडल्यानंतर त्या BJPच्या उमेदवार आहेत. आमच्या उमेदवार ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर याच आहेत आणि त्याच्यामुळे पाठिंबा देण्याचा प्रश्न उद्भवत नाही. त्यांनी असंही वाक्य वापरलं की आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी जर थोडा आग्रह केला असता तर आज या क्षणी या स्टेजवर केसरकर राहिले असते. पण ह्या जर-तरच्या गोष्टी आहेत. त्यांनी जर आघाडी केली असती तर त्यांचं म्हणणं खरं असू शकलं असतं, परंतु आज ते म्हणणं खरं नाही. उमेदवार कसा पाहिजे? उमेदवार हा सर्वसामान्य लोकांना 24 तास कधीही भेटणारा उमेदवार असला पाहिजे, कारण त्या ठिकाणी लोकांची नागरी समस्या असतात आणि त्या नागरी समस्या जर सुटायच्या असतील तर सर्वसाधारणपणे ज्याला सहजासहजी भेटता येतं असाच उमेदवार त्याला मतदान लोकांनी केलं पाहिजे. आणि काल उदय सामंतांनी असं म्हटलं की केसरकरांचं राजकीय अस्तित्व हाणून पाडण्याचा डाव सुरू आहे आणि त्याचा धागा पकडून रुपे जावने आरोप केला की तुम्हाला कुठेतरी राजकारणाला हद्दपार करण्याचा प्रयत्न होत आहे. असं काही तुमच्या पक्षाकडनं काही सुरू आहे का? नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आणि राजकारणाचा तसा फारसा संबंध नसतो. राजकारणाचा संबंध हा आमदारकीच्या निवडणुकीमध्ये असतो किंवा खासदारकीच्या निवडणुकीमध्ये असतो, ज्याच्यावर कोणाचं राज्य येणार हे ठरलं जातं. नगरपालिकेच्या निवडणुका या सर्वसामान्यपणे त्या नगरपालिकेचं कशा रीतीने प्रगती व्हावी, त्याच्यामध्ये कुठल्या नागरी सुविधा निर्माण व्हाव्या या संदर्भात असतात. आणि सावंतवाडीमध्ये सर्वोत्कृष्ट नागरी सुविधा आहेत. काही मोजक्या गोष्टी वगळता ज्यांची सध्या आता ज्या पाईपलाईनमध्ये आहेत त्या वगळता जवळजवळ सगळ्याच गोष्टी पूर्ण होत आलेल्या आहेत. त्याच्यामुळे लोकांनी विकासाला मतदान करावं अशी माझी त्यांना नम्र विनंती आहे. त्यांचा मुद्दा असा होता की तुमचं राजकीय करिअर कुठेतरी डॅमेज करण्याचा प्रयत्न चालला आहे काय? नाही, तसा प्रयत्न कोणी केला तर त्याला मी स्वतः काही करू शकत नाही, कारण मी जेवढं काही करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. चांगले कॅन्डिडेट देण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्यामध्ये एखाद दुसरं वॉर्डमध्ये चूकसुद्धा होऊ शकते, मी काय नाही असं म्हणत नाही, परंतु शेवटी लोकांनी ह्याच्याकडे बघितलं पाहिजे की मी माझं सर्वस्व अर्पण करून लोकांसाठी काम करतो आणि त्याच्यामुळे ह्या गोष्टीचा विचार जनतेने केला पाहिजे. आणि सावंतवाडी शहरातल्या जनतेने नेहमीच मला प्रेम दिलेलं आहे, त्याच्यामुळे हे प्रेम यावेळेला सुद्धा ते मला देतील अशी मी अपेक्षा करतो. तुम्ही महाराष्ट्रात एका सत्तेत आहात, पण प्रदेशाध्यक्षांथ्रू मुख्यमंत्र्यांनी असा निरोप पाठवला की सिंधुदुर्गातली 4ही नगरपालिका भाजपच्या ताब्यात द्या, आम्ही सिंधुदुर्ग दत्तक घेतो. हे बघा, शेवटी असं आहे की आमचे नेते आणि प्रमुख नेते श्री एकनाथजी शिंदे हे सुद्धा राज्याचे नगरविकास खात्याचे मंत्री आहेत, ज्यांच्या माध्यमातून प्रचंड निधी हा आमच्या सर्व नगरपालिकांना मिळालेला आहे. आणि त्याच्यामुळे
त्यांनी ते सुद्धा सावंतवाडी शहरामध्ये 30 तारीखला येणार आहेत आणि ते या ठिकाणी मीटिंग घेतील. शेवटी असं आहे की कुठल्या निवडणुकीमध्ये कोणी उतरावं याला सुद्धा मर्यादा आहे आणि त्या मर्यादेचं निश्चितपणे पालन झालं पाहिजे असं आम्हाला सर्वांनाच वाटतं. आणि एकीकडे मालवणात भाजपला म्हणावं लागतंय की भाजपला मत म्हणजे नारायण राणेला मत, आणि सावंतवाडीत आल्यानंतर त्यांना म्हणावं लागतंय की भाजपला मत म्हणजे दीपक केसरकरांना मत. त्याकडे तुम्ही कसं बघता? नाही, अशा तऱ्हेने वक्तव्य करणं ही लोकांचा गैरसमज पसरवण्यासाठी वक्तव्य केली जातात. लोकांनी त्यांना बळी पडू नये हेच त्याच्यावरचं उत्तर खऱ्या अर्थाने असू शकतं. आणि ज्यावेळेला असा प्रयत्न केला जातो की मला राजकीयदृष्ट्या संपवण्याचा प्रयत्न केला जातो त्याला माझ्या मागे कोण उभं राहणार? तर सावंतवाडीची जनताच उभं राहणार. त्यामुळे सावंतवाडीच्या जनतेने हा कट ओळखला पाहिजे आणि त्यांनी त्याचं चोख उत्तर हे मतपेटीद्वारे दिलं पाहिजे असं मला स्वतःला वाटतं. त्याच्यामुळे सावंतवाडीचे नागरिक संभ्रमित होणार नाही अशा संभ्रमित होण्याच्या उद्देशानेच ही वक्तव्य केली गेलेली आहे. त्या कोणीही संभ्रमित होऊ नये. जे प्रेम मला आजपर्यंत सावंतवाडीकरांनी दिलेलं आहे तसंच प्रेम आतासुद्धा याच्या पुढे द्यावं आणि ते देण्याची एकच पद्धत आहे की पॅनल टू पॅनल मतदान करणं. तिन्हीची तिन्ही मतं ही शिवसेनेच्या धनुष्यबाणाला देणं हेच त्याचं खऱ्या अर्थाने उत्तर आहे. आणि सावंतवाडी तुमचा बालेकिल्ला आहे, असं असताना तो ताब्यात घेण्यासाठी भाजपच्या बदलांना रडीचा डाव खेळला जातो का अशी उत्तर? त्याला आपण शेवटी काय म्हणायचं हे शेवटी तुम्ही ठरवलं पाहिजे. परंतु अशा तऱ्हेने करणं हे नैतिकतेला धरून नाही असं मला स्वतःला वाटतं. कारण शेवटी मी आजारी आहे याचा जर गैरफायदा कोण घेणार असेल तर ते मुळातच नैतिकदृष्ट्या चुकीचं आहे. त्यांनी आपलं जे काय कार्यक्रम आहे त्यांचा विकासाचा कार्यक्रम आहे तो जनतेसमोर ठेवावा आणि मतदान मागावं. माझ्या नावाने मतदान मागण्याचं कोणतंही कारण नाही, कारण मी आजपर्यंत विकास कामं करण्यामागेच स्वतःची सगळी ताकद पणाला लावलेली आहे. आणि सावंतवाडीचं स्वरूप हे येत्या काही महिन्यामध्येच बदललेलं आपल्याला बघायला मिळेल. कारण आमचे जवळजवळ सर्व प्रकल्प हे पूर्णत्वाच्या मार्गावर आलेले आहेत आणि येत्या 2-3 महिन्यामध्ये त्यांची रीतसर उद्घाटनसुद्धा होतील. आणि त्याच्यामुळे सावंतवाडी हे एक राज्यातील प्रमुख आकर्षण स्थळ आहे आणि सावंतवाडीची ती जी स्थान आहे ते अबाधित राखण्याच्या दृष्टीने याच्यासाठी आणखी खूप मेहनत केली पाहिजे. आजारपणामुळे काही काळ मी जरी लांब राहिलो तरी पूर्णपणे मी मनापासून सावंतवाडीच्या जनतेबरोबर आहे आणि पूर्णपणे सावंतवाडीच्या विकासासाठी मी कटिबद्ध आहे. काल कणकवलीमध्ये संपर्क मंत्री शिवसेनेचे उदय सामंत यांनी तुम्ही आम्हाला निवडून द्या, विकासासाठी आम्ही पालकमंत्र्यांकडे जाऊ असं वक्तव्य केलं होतं. त्यावर नितेश राणे यांनी सांगितलं की तिजोरीच्या किल्ल्या माझ्या खिशातच आहेत आणि 2 तारीख नंतरही त्या किल्ल्या माझ्याकडेच राहतील. महाराष्ट्रामध्ये महायुतीचं शासन आहे आणि महायुतीने निधीचं वाटप कसं करावं, प्रत्येक आमदाराला कोणत्या प्रकारे निधी द्यावा याचं एक सूत्र ठरलेलं आहे आणि त्याप्रमाणे निधीचं वाटप होतं. आम्ही जो निधी आपल्या शहराला देतो किंवा माझ्या मतदारसंघाला देतो तो माझ्या कोट्यामधून मला जो निधीचा मिळतो त्याच्यामधून ही कामं मी देत असतो. आणि त्याच्यामुळे ह्या निधीचं तत्त्व काय सिंधुदुर्गपुरतं वेगळं केलेलं नाही आहे, सूत्र तेच राहील. आणि त्याच्यामुळे जो निधी मिळेल तो आम्ही पुरेशा प्रमाणामध्ये नगरपालिका आणि ग्रामीण भागाला वाटून देऊ. राणे आणि केसरकर यांचं वलय कमी करण्यासाठी रवींद्र चव्हाण कुठेतरी षडयंत्र करते. बघा, असं मी कोणावर आरोप करू शकत नाही, परंतु असं कुठल्याही तऱ्हेचं जर कोणी योजलेलं असेल तर ते हाणून पाडण्याची ताकद कोणामध्ये आहे? तर ती हाणून पाडण्याची ताकद ही सावंतवाडीच्या जनतेमध्ये आहे. शेवटी सावंतवाडीच्या जनतेने ओळखलं पाहिजे की मी शेवटी या भूमीमध्ये माझा जन्म झालेला आहे, मी सावंतवाडीचा सुपुत्र आहे, सावंतवाडी शहरामध्ये माझा जन्म झालेला आहे आणि त्याच्यामुळे आपल्या आमदारांचं जे महत्त्व आहे ते ठेवायचं की नाही आणि विकासाचा रथ याच वेगाने पुढे हाकायचा की नाही हे सावंतवाडीच्या जनतेने ठरवलं पाहिजे आणि त्याप्रमाणे सुबुद्धपणे मतदान केलं पाहिजे. माझी खात्री आहे की सावंतवाडीची जनता एवढी सुज्ञ आहे की ते कुठलंही जर कटकारस्थान कोणी केलेलं असेल तर ते हाणून पाडतील आणि आमच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करतील. आणि भाजपचं सर्वाधिक लक्ष हा प्रभाग क्रमांक 7 मध्ये दिसतोय. तिकडे विविध पद्धतीने ताकद लावली जाते. आजही प्रदेशाध्यक्षांच्या उपस्थितीत फक्त एका प्रभागातल्या लोकांचा प्रवेश झाला. तिथे तुम्ही कसं बघता? कारण तिथे तुमचे जिल्हा प्रमुख संजू परब उभे आहेत.
संजू परब हे कोणत्याही परिस्थितीला तोंड देण्यासाठी सक्षम आहेत. त्याच्यामुळे असा जरी प्रयत्न केला तरी ते हाणून पाडतील याची मला खात्री आहे. बाई, तुम्ही महायुती म्हणून सुरुवातीपासून जनता युतीसाठी तुम्ही आग्रह होता. तुमच्या नजीकच्या जिल्ह्यात रत्नागिरीमध्ये 6, चिपळूणमध्ये 4 असे टोटल जिल्ह्यात 20 जागांवर भाजप समाधानी राहिलं. मात्र इथे 50-50 60-40चा फॉर्म्युला असून सुद्धा भाजपने या ठिकाणी युती केली नाही. यामागचं नेमकं त्याचं कारण काय असं आपल्याला वाटतं? नाही, याच्यावर मी काही कॉमेंट करू शकणार नाही. शेवटी जनतेने हे ओळखलं पाहिजे की जर राज्यामध्ये आम्ही एकत्र कारभार करू शकतो तर तो नगरपालिकेमध्ये सुद्धा करू शकतो, हे माझं म्हणणं होतं. आणि त्याच्यामुळे ते जर योग्य ठरलं असतं तर मग ही लढाई करावी लागली नसती. एवढी कटू लढाई खरं तर आपापसामध्ये होता कामा नये. मित्रत्वाची लढाई झाली पाहिजे आणि तशी ती मित्रत्वाची होत नाही ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून जनतेने सावधपणे मतदान केलं पाहिजे असं माझं सर्व जनतेला, विशेषतः सावंतवाडीकरांना आव्हान आहे. भाई, तुम्ही एकीकडे सांगताय की युतीसाठी तुम्ही शेवटपर्यंत वाट बघितली, शेवटपर्यंत तुम्ही आग्रही होता, पण आजच नितेश राणेंनी भर व्यासपीठावरून असं वक्तव्य केलं की आम्ही, म्हणजे मी स्वतः 2-3 वेळा तुम्हाला भेटलो, म्हणजे बहिणींना भेटलो, दीपक बहिणींना भेटलो, पण दीपक बहिणी कुठलंही स्वारस्य दाखवलं नाही, तडजोड करता. हे म्हणणं पूर्णपणे चुकीचं आहे. शेवटी पुढाकार मीच घेतलेला होता आणि त्याला पुरेसा रिस्पॉन्स, मी स्वतः ओरोसला जाऊन त्यांना भेटलेलो होतो, ते मला भेटलेले नाही आहे. मी स्वतः ओरोसला गेलो होतो त्यांना भेटायला की युती व्हावी म्हणून, आणि त्याच्यामुळे युती झाली असती तर एवढी कडवट लढत झाली नसती. लोकांना शेवटी विकास पाहिजे असतो, लोकांना तुम्हाला आपापसात भांडलेलं नको असतं, ही वस्तुस्थिती आहे. युतीचं घोडं नेमकं ते पूर्ण जाळलेलं होतं. त्यांच्याकडून काही रिस्पॉन्सच शेवटपर्यंत मिळाला नाही. सुरुवातीला एकदाच फक्त माझी भेट मनीष दळवी आणि प्रभाकर सावंत यांनी घेतली आणि त्याच्यामध्ये आमचं ठरलं होतं की युती करायची, कारण नारायण राणे साहेबांचं तसं सूचना होती आणि त्यांनी तसं म्हटलेलं होतं. त्याच्यामुळे युती होईल अशी आमची अपेक्षा होती. पण युती करण्याचे अधिकार महाराष्ट्रात कोणाला होते? आणि लेवलवर होते की महाराष्ट्र राज्य लेवलवर होते? नाही, ते आता मला सांगता येणार नाही. शेवटी ते त्याच्यामध्ये हे सर्वच लोक असतील असं मला वाटतं. कारण युती करत असताना राज्यस्तरावर आणि जिल्हा स्तरावर दोघांशी एकमेकाशी बोलूनच हा निर्णय घेतला गेला असेल, कारण युती करावी असं आमचं म्हणणं होतं, परंतु त्यांनी युती केली नाही ही वस्तुस्थिती आहे. भाई, राजघराण्याचा मान राखण्यासाठी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांना आपण समर्थन द्यावं, त्यांना पाठिंबा द्यावा, यासाठी 2 वेळा आपण दीपक भाईंना भेटलो होतो असंही वक्तव्य पालकमंत्र्यांनी केलं होतं. नाही, असं म्हणणं चुकीचं आहे. आपण शेवटी युती केली तर ती युती ही आपल्याला माहिती आहे की प्रत्यक्षात यायला लागते आणि तशी युती झाली असती तर मग हा सगळे प्रश्न निर्माण झाले असते. आज युती झालेली नाही, तुम्ही स्वतंत्र लढवताय, त्याला तोच विषय पुन्हा पुन्हा काढण्यामध्ये काय योग्य आहे असं मला वाटत नाही. सावंतवाडी शहरात भाई तुमच्या नावाने मतं मागण्याची राष्ट्रीय पक्षाला वेळ का आली? का आली असेल तुम्हाला वाटतं? नाही, कारण सावंतवाडीकर माझ्यावर प्रेम करतात हे त्यांना माहिती आहे आणि त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांची दिशाभूल करायची आहे, तर दिशाभूल करणं हे चुकीचं आहे, एवढंच मला सांगायचं आहे. रवींद्र सावंतचं आजचं जे भाषण बघितलं ऐकलं त्यावेळी विशाल आवर्जून त्यांनी उल्लेख केला युवा नेते रवींद्रांची ताकद ह्या मतदारसंघात विशाल हीच आहे अशी दिसून, त्याकडे तुम्ही कसं पाहता? नाही, याच्यावर मी कॉमेंट करणं योग्य नाही. मला असं वाटतं की कोणाची ताकद आहे याच्यापेक्षा ही निवडणूक ही नगरपालिकेची निवडणूक आहे आणि ती त्या पद्धतीने लढवली जावी एवढंच मला सांगायचं आहे. आणि याच्यावर कोणाचं भवितव्य वगैरे अवलंबून असतं असं बिलकुल नाही. शेवटी लोकांचं या निवडणुकीत शेवटचे 2 दिवस मोठ्या धनशक्तीचा या ठिकाणी वापर होणार आहे आणि त्याची जबाबदारी विशिष्ट प्रभागाची काही धनाढ्य लोकांना दिलेली आहे. त्याकडे तुम्ही कसं पाहता, ते कसं रोखणार तुम्ही? नाही, असं करणं हे निवडणुकीमध्ये चुकीचं आहे आणि ते होऊ नये असं मला प्रामाणिकपणे वाटतं. बाहेरची लोक फिरतात आणि ते त्या लोकांना बोलवतात आणि तिथे पाकिट भेटून याकडे कसं तुम्ही हे शेवटी निवडणुकीची जी यंत्रणा आहे त्यांनी ह्याच्यावर कंट्रोल करायचं आहे असं मला वाटतं आणि ते कंट्रोल करतील अशी माझी अपेक्षा आहे. खासदार नारायण राणेंची इच्छा होती की युती व्हावी. आमदार निलेश राणे यांनी बोगस मतदानाचा उल्लेख खंडपीठामध्ये केला, तसं सावंतवाडीचा आहे काय?
नाही, असं काही सावंतवाडीला आढळून आलेलं नाही फोकस मतदान. खासदार नारायण राणेंची अशी इच्छा होती की युती व्हावी, पण ती प्रत्यक्षात झालेली नाही आणि त्यानंतर राणेसाहेब त्यात तेवढेसे सक्रिय दिसत नाही. तुमचं बोलणं त्यांच्याशी याबाबत पुन्हा झालंय का युतीच्या? माझं पुन्हा झालं नाही. युती ज्यावेळेला व्हायची होती त्यावेळेला मी त्यांना भेटून आलो होतो, परंतु नंतर खूप वेळ झाल्यामुळे आम्ही आमचे फॉर्म भरले आणि BJPने आपले फॉर्म भरले आणि त्याच्यामुळे युती होऊ शकलेली नाही. निलेश राणे असं म्हणतात की त्यांचा आशीर्वाद आपल्यालाच आहे. एक निलेश राणेंनी म्हटलंय की नारायण राणेंचा आपल्याला आशीर्वाद आहे आणि त्यांच्या आशीर्वादाने आम्ही पुढे जातो. त्याकडे तुम्ही कसं? नाही, निश्चितपणे असणारच ना. ते त्यांचे चिरंजीव आहेत, त्याच्यामुळे त्यांना त्यांचे आशीर्वाद निश्चितपणे असतील याची मला खात्री आहे. पण त्याच्यामध्ये शेवटी पक्षाचं बंधन आहे. आशीर्वाद असले तरी ते कितपत डायरेक्टली उतरू शकतात, त्याला मर्यादा आहेत आणि त्याच्यामुळे त्या बाबतीत त्यांना अडचणीत न आणणं हे अधिक योग्य आहे असं मला वाटतं. तुम्ही महायुती संदर्भात आजही आग्रही आहात, पण एकदा पुनरावृत्ती इतिहासाची होते. सगळे भाजपचे लोक मिळून आणि ज्यांना तुम्ही मदत केला ते मिळून तुम्हाला घेरण्याचा प्रयत्न करतायत, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल? बघा, मला घेरण्यापासून वाचवण्याची ताकद फक्त सावंतवाडीच्या जनतेमध्ये आहे आणि त्यांनी ती ताकद आता वापरण्याची वेळ आलेली आहे. मी आजारी नसो तर प्रत्येकाच्या घरोघर गेलो असतो आणि त्यांना विनंती केली असती. आज मी फिरू शकत नाही, हे काही तात्पुरतं आहे, परंतु तेवढ्यापुरतं का होईना नेमकाच मी आजारी पडल्यामुळे मला आज हे शक्य झालेलं नाही. तरी सावंतवाडीच्या जनतेने हा कट हाणून पाडावा आणि शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना विजयी करावं अशी माझी नम्र विनंती आहे. काल उदयजी सामंत आणि आज एकंदरीत जे भाजपचे सर्व पदाधिकारी यांचं भाषण, काल जे उदयजी सामंतांनी भीती व्यक्त केली तीच भीती आता जे अमोलने सांगितलं की त्याच भीतीनुसार कुठेतरी सगळे येऊन म्हणजे आतापर्यंतचा इतिहास राहिला आहे की 4 वेळा आपल्याला सावंतवाडीकरांनी टोल दिलेला आहे. किंबहुना गेली कित्येक वर्ष नगर परिषद असेल आपल्या ताब्यात राहिलेली आहे. कुठेतरी सगळे मिळून हे सगळं हाणून पाडण्याचा प्रयत्न करतायत. आपण जागृत सावंतवाडीकरांना पुन्हा एकदा काय आवाहन करतो? मी नागरिकांना एवढंच आवाहन करतो की त्यांच्या प्रेमामुळे मी 4 वेळा आमदार झालो. हे प्रेम कायम ठेवा आणि शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा, हे माझं त्यांना व्यक्तिगत आव्हान आहे. आणि खऱ्या अर्थाने आज जर कोणामध्ये ही ताकद असेल तर ती फक्त सावंतवाडीच्या जनतेमध्ये आहे. त्यांनी आपली ताकद ओळखावी आणि मतदान करावं, सुज्ञपणे मतदान करावं अशी माझी त्यांना नम्र विनंती आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कणकवली मालवण जिल्ह्यामध्ये नारायण राणे 1990 पासून या जिल्ह्यामध्ये नारायणांचं वर्चस्व आहे. त्यानंतर या जिल्ह्यात आपल्या या ठिकाणी या संपूर्ण मतदारसंघात वर्चस्व आहे. या 2 माणसांचं वर्चस्व मोडीत करण्यासाठी कणकवली मालवणमध्ये 2 भावांना झुंजवलं जातं आणि इथे तुमच्याकडे सगळी रसद तुमच्या विरुद्ध वापरली जाते. नेमकं काय साध्य करायचं विरोधकांना? नाही, याच्यातून ते काही साध्य करू शकतील असं मला स्वतःला वाटत नाही. कारण शेवटी मतदान हे नागरिक करत असतात, तर हा सगळा कट ओळखणं हे नागरिकांनी ओळखला पाहिजे आणि त्यांनी त्याप्रमाणे मतदान केलं पाहिजे. प्रत्येक वेळेला मी येऊन भेटेन अशी अपेक्षा केली तर माझी सध्या जी काय आजारपणामुळे परिस्थिती आहे तर ती काय थोड्या दिवसासाठी आहे. पुन्हा एकदा मी नव्याने कामाला सुरुवात करेन आणि सावंतवाडी शहराला नव्या उंचीवर नेईन याची मला स्वतःला खात्री आहे. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आहेत. ठाणे आणि या 2 भागात 100% भाजप नाराज आणि त्या संदर्भात गृहमंत्र्यांकडे तक्रारही केली. अधिकारी शिंदे साहेब मग त्याच्याकडे कसं पाहतात 100% भाजप? नाही, अशी भूमिका घेणं चुकीचं आहे. कारण आपण राज्यावर आलो ते महायुती म्हणून राज्यावर आलेलो आहोत. त्याच्यामुळे महायुतीचीच भूमिका सगळीकडे घेतली गेली पाहिजे असं मला स्वतःला वाटतं. फोटो काढा.